तर मित्रांनो घ्या तुम्ही माझ्याकडे का बघता माझ्याकडे बघता ते गोरा दिसतोय. तर मित्रांनो शुभ सकाळ. हा मी घेईन. तर स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या रविवारच्या ब्लॉग मध्ये आणि कोकणच्या चॅनलवर. नुसतं की पप्पानी सकाळ सकाळ नाश्ता आणला मेंदूवडा इडली वा आणि इकडे रस्सा सांबार चटणी सांबार आणि चटणी आहे. तर इकडे गाणी कोणतं लावते चाललेलं आहे पप्पांचं आमच्या. तर चला आता मस्त मी नाश्ता करूया. वा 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 एकाने स्वतः ठेवायला सांगितलं एकदम मस्त असं आम्हाला तिच्यात घेऊया आपण. वा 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 बस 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 नाश्ता करूया. बघूया आज काय प्लॅनिंग आहे. काय प्लॅनिंग आहे. हा हे लावायचं ना गाणं आपल्याला. हे बघा हे असं मोठं होतं ना ते मोठं होतं हा मोठं हा लावायचं आहे. ठीक आहे थांबा जरा. तर चला नाश्ता करूया आणि नंतर नंतर मित्रांनो पिल्लू आलेला आहे बघा. हा बघा आमचं पिल्लू हे थांब पिल्लू आलेला आहे. आणि आता आम्ही मशीन ट्राय तर झालेले आहेत. आम्ही तर असे कपडे टाकतो कारण की बाहेर पडतो असा मस्त असा पाऊस. तर चला पाऊस बघा हे बघा सगळे कपडे घेऊन आले. पावसाचं वातावरण झालेलं आहे. छान छान पावसाचं वातावरण. तर आम्ही लावतोय सेटअप झालेला आहे 13 मिनिटाचा. 13 मिनिटाचा तर इथून पाणी येईल आणि बघा आता फिरेल वगैरे हालेल आता हालेल. तू पकड ट्राय करायला टाकलेलं ट्राय 13 मिनिटं. चालू झालं नॉर्मल P3 P13 काय आहे ते ड्राय म्हणतो. P11 वर केलंय ना फिरलं नाही फिरल करंट आहे ना. वाजू नका बघू कसं फिरते. स्टार्ट झाली फिरायला असं गर कर आणि मशीन पण हलत्याची गर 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 पिल्लोने पाईप पकडल्यावर पाणी गर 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 आला पाणी आला. ए बाई सँडल खाली हा खाली नीट पकड खाली पाईप निघल तिकडून. पिल्लो आमचा वाचलाय पकडा पक्का चालला. खाली पकड बघ सँडल. तू नको काय फिरू पिल्लू. हे असं असतं डबल काम लावा. फिरू नकोस ते निघल ना त्यातून येड्या. कसे हात कसे हात गेल ना बाई. थांब ना जरा थांब ना हे बघ कसं स्पीड पकडली पाईप लय जोरात पंखा फिरायला लागला. गेला आता पाणी. कसं वाटतंय पिल्लू. छान वाटतंय. आला पाणी पण आला. गाईज माझे ब्लॉग बघणारा आज लोणावळ्याला गेलेला आणि आज हा व्हिडिओ बघते. त्याची मनस्थिती हल्ले गरगर फिरते स्प्लेंडर वाला कर. ये बाई डान्स करूया. अरे घर वाला भाई तो हल्लाय भाई. चालायचं म्हणत नाही. कसं होतं असं तेच तर दुखतंय मेन दोन भाऊ. लांब कर हे वरती डबा ठेव. सायरन लावू का भाई कसं वाटतं बाईक वर पहिल्यांदा गेला. बाईक आहे कसं वाटतं बाई बाईक चालवणारा विचार बाहेर पडला तो. असं बाउन्स करत असेल ना गाडी. अशी गाडी बाउन्स. तो मनस्थिती त्याला पण विचार. तो उघडा आहे पण तो असं सगळं भरलंय बोलतो. डोकं भरलंय की सगळं भरलंय. जेवण नको म्हणजे तुला नाही दिलं तरी चालेल. फक्त एक ब्लँकेट द्या गप्प झोपतो. आता भाई मला वाटत काय बोलतोय नाही जाणतो धुको तुला आता. नाही माझी मनस्थिती नाही गावाला जायचं. तुझी कोणती स्थिती आहे बाबा. स्थिती फक्त झोपायची स्थिती आता. काय खाल्लं. तर मित्रांनो तर दिवस आराम करण्यात गेला आपला छान प्रकारे.
तर काय नाही खास आज थोडं नॉर्मलच. तर मॅच बघवतो पण मॅच थोडा खोली गेल्यामुळे मजा गेली. तर चला कसा वाटला आजचा ब्लॉग काय आहे नाही तरी कमेंट करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी.